सहयोगिता आणि भारतीय जनमत न्यूज मध्ये सगळ्यांचं स्वागत आणि पाहूयात आता सविस्तर वृत्त। राज्यपालांच्या भेटीत सरकार बरखास्त करण्याची मागणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे। हे सरकार चोरांचं खुण्यांचं असून ते बरखास्त करण्यात यावे अशी मागणी त्यांनी राज्यपालांची भेट घेऊन केली। महाराष्ट्राच्या राजकारणामधलं क्रिमिनल एलिमेंट आणि ऍडमिनिस्ट्रेशन मधलं क्रिमिनल एलिमेंट एकत्र येऊन काय काय घडू शकतं याचं चित्र आपण असताना पाहतो। मुंबईच्या माजी पोलीस कमिशनरने 100 कोटी कसे वसूल केले हे स्पष्ट करण्यात आलेले आहे। हा आकडा आमच्या दृष्टीने कमी आहे आणि नेक्सस उभं राहिलेलं दिसतंय। 22 तारखेला आम्ही भेटून आमचं निवेदन मांडणार आणि हे सरकार बरखास्त करा अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी धरणार आहोत। सभागृह बरखास्त करू नका, पण हे सरकार बरखास्त करा, कारण हे चोरांचं सरकार, मर्डरांचं सरकार असं दिसतंय।